राज ठाकरे म्हणे नकला करता, या बेअकल्यांच्याच नकला कराव्या लागतात मला. आयतावलेचं भाषण ऐकलं, मी लोकसभेमध्ये आग्रोच काढत असणार महाराष्ट्राची. हे वेळी नाही मारताय नकल उसका टक्कल जन्मकल. अजित पवार मध्यंतरी नाही का बोलले, राज ठाकरेंना शेतीमधलं काय कळतं त्यांना, तर काही खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं माहिती नाही. अजित पवारने आम्हाला सांगू नये आमच्याकडे खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं, आम्हाला सगळं माहिती आहे. शेतीमधलं आम्हाला कळतं की नाही, जमिनीच्या भावातलं कळतं ना रे तुला. एक दुसरे तुमचे जयंत पाटील सतत आश्चर्य झाल्यासारखा चेहरा. ते गृहमंत्री होते, ते गृहमंत्री असताना मी असा चेहरा त्यांना दाखवायला गेलो. हे सगळं त्यांच्या घरी सतत प्रत्येक कुठची गोष्ट बोला आश्चर्यच. अहो जयंतराव इथे ते असं असं झालंय, इतके सगळे लोक बाहेरच्या प्रांतात येतात आणि इथे दुडगुस घालत आहेत. फरकीत आहे मला माहितीच नाही, कल्पनाच नाही मला या गोष्टींची. मला काही कल्पना घेत विचारतोच करतो आणि सांगतो. जा कधीही जा ते जयंत पाटलांकडे कधीही जा, काही विचारा. फरकीत काय ते एक दुसरे जे आहे ते बसले बिहारमध्ये कानाचे केस वाढवून. गंगा में स्नान करना चाहिए राज ठाकरे को. छठ पूजा उसके घर के बाहर रख के करेंगे हम लोग. ये उन तो बस आलिया परत जातो की नहीं बस. ते मध्यंतरी चांगला भला माणूस शत्रुघ्न सिन्हा, त्यांचंही ऐकलं, त्याच्यानंतरच वाक्यही ऐकलं मी. ते मायाबद्दल बोलवते. राज एक अच्छा आदमी है, एक कलाकार है, एक ऐसा है, एक वैसा है, बोलवते. त्याच्यानंतर काय बोलले, बिहार में तो एक इंडस्ट्री चलती है वो है एक्सटॉर्शन की. एक्सटॉर्शन म्हणजे खंडणीची. एक्सटॉर्शन हे बिहारचेच. शत्रुघ्न सिन्हा बोलतायत कुठच्या प्रदेशाबद्दल, बिहार बद्दलच बोलतायत. या जगन भुजबळला एकदा तुम्ही करून बघा नाही तुम्हाला नाटक कंपनी झाली. इथे घेण्यापेक्षा त्या नटरंग पिक्चर मध्ये यायला पाहिजे होता असाला. नाव म्हटलं खेळसं म्हणजे टोलचा विषय का ना तुम्ही लावत आहात. काय माहिती मी आता पुढच्या आपण अधिवेशनाच्या वेळेला आपण तो विषय काढू. आपण आता मला काही काढता नाही येणार का. संपलं अधिवेशन, अधिवेशन संपलं पुढच्या वेळेला म्हणजे काय द्या ना भेटू जाणार मी मध्यंतरी आमचे तोंड फाकवे मुख्यमंत्री. लवकरच आपण या विषयावरती निर्णय घेऊ. चालू असत काय दे मनमोहन सिंग त्याला चालायला लागल्यावर वाटतं मागून चावी दिली की काय सला टून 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 चालायला लागते. पंधरा पावलं गेल्यावरती बंद पडेल असं वाटतं. टाप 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 बंद सारखं असं. हे काय हात कुठचे हात आहेत हे. राहुल गांधी यायला टेम्पो धुतल्यासारखे हात करतो. टेम्पो धुतो का तू, पुढची काच धुतो. सारखं आलं की असं. त्या दिवशी त्या अर्णब गोस्वामीची मुलाखत पाहिली.
वरती डोळे करून बोलतोय, वरती डोळे करून बोलतोय. त्या रांदा साठायला चावला का तुला? कोणताही प्रश्न विचारला की वर बघतो का? वरती पेपर लिहिला होता का? त्याने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर वर बघ. हे बघ, अच्छा अच्छा, हे मी तुम्हाला सांगतो, माझा 100% महाराष्ट्रातल्या पोलिसांवरती विश्वास आहे. एकदा मोकळी द्या ना. आमचे माहिती घेताय माहिती मिचमिचित मिचमिचित सगळं आपल्याला माहिती घेतात, माहिती आहे, त्यातल्या माहिती घेताय. राज ठाकरे म्हणे नकला करता, या बेअकल्यांच्याच नकला कराव्या लागतात मला.